नमस्कार, स्वागत आहे आपलं सतोष रेसिपीज या मराठी युट्यूब चॅनल मध्ये। तर आपण आज बघणार आहोत विदर्भ स्टाईल ताकामधील मिरची। रोजच्या जेवणामध्ये आपल्याला ठेचा हा आवडतो, तर त्याच प्रकारे आपण ठेच्याच्या सोबतीला आज विदर्भ स्टाईल ताकामधील मिरची करणार आहोत। तर चला आपण त्यासाठी लागणारे साहित्य बघून घेऊया। मीठ घेतलेलं आहे, हळद, मेथी दाणे, हिरवी मिरची। हिरवी मिरचीचे आपण एका मिरचीचे 2 ते 3 काप करून घेतलेले आहेत। बघा, अशा प्रकारे आपण हिरवी मिरची कट करून घेणार आहोत। आणि ताक घेतलेला आहे आपण, आणि आपण आवश्यकतेनुसार तेल घेणार आहोत। तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया। तर आता आपण सर्वप्रथम पातेल्यामध्ये मिरची करणार आहोत आपण। तर आता आपण याच्यामध्ये 1 चमचा तेल टाकून घेणार आहोत। 1 चमचा तेल वापरायचं आहे, जास्त पण वापरायचं नाही। आपल्याला जे मेथीचे दाणे आपण तळणार आहोत ते तळण्यासाठीच तेल वापरायचं आहे फक्त। तर इथे मी 2 चमचा मेथी दाणे टाकून घेत आहे। खूप छान लागतात हे मेथीचे दाणे मिरचीमध्ये, त्याच्याकरता 2 चमचे टाकून घ्यायचे आहे। कडवट वगैरे काहीच लागत नाही। आणि हे मीडियम गॅसवरती एकदम लाल रंग येईपर्यंत छान तळून घ्यायचे आहे आपल्याला। तर बघा, अशा प्रकारे आपले छान तळलेले आहे। आता आपण मिरची टाकणार आहोत। ही मिरची आणि मेथी दाणे आपण एकदा मिक्स करून घेणार आहोत। मस्त सुगंध येत आहे मेथीच्या दाण्यांचा। तर बघा, आता आपण ही मिरची आणि मेथी दाणे परतून घेतलेले आहेत। आपण याच्यामध्ये ताक टाकून घेणार आहोत। आपण जेवढी मिरची घेतलेली आहे आपण तेवढंच ताक वापरणार आहोत। अर्धा किलो मिरची घेतली तर अर्धा लिटर ताक आपण याला वापरून घेणार आहोत। आणि 1 पाव ते 1 पाव ताक। आणि आता आपण याच्यामध्ये मीठ टाकणार आहोत 1 चमचा, चवीनुसार मीठ टाका। आणि हळद आपल्याला इथं थोडी जास्त वापरायची आहे, त्याच्याकरता आपण 1 चमचा हळद टाकणार आहोत। आणि आता याला आपण मिक्स करून याला छान उकळी काढून घेणार आहोत। याला एकदा उकळी आली की आपण मीडियम गॅसवरती हे मिरच्या 10 ते 15 मिनिट शिजून घेणार आहोत। बघा, याला उकळी आलेली आहे आणि आपली मिरच्या पण शिजत आहे। आता आपण मीडियम गॅसवरती 10 ते 15 मिनिट हे मिरच्या शिजून घेऊया। तर बघा, थोडं ताक बाकी आहे आपलं आता शिजायचं। बघा, जवळपास आपलं मिरच्या हे शिजत आलेले आहे। तर बघा, अशा प्रकारे आपली ही ताकामधील मिरची तयार झालेली आहे। वाव, मस्त, खूप छान लागते ही। तुम्ही जिरा राईस सोबत खा, या रोजच्या जेवणामध्ये मिरचीच्या ठेच्याच्या सोबतीला खा, तुम्हाला नक्की आवडेल। तर विदर्भ स्टाईल ताकामधील मिरची ही नक्की करून बघा। आणि कशी वाटली प्लीज मला कमेंटद्वारे कळवा। आणि मी रेसिपी आवडली तर प्लीज सतोष रेसिपीज या मराठी युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा।